नमस्कार मैत्रिणींनो, मी आपलं स्वागत करते आपली सखी प्रियामध्ये। सकाळची आंघोळ आटपली आहे आणि आता इथे मी चहा ठेवते। खरं म्हणजे चहा पिण्याची सवय मला सोडायची आहे, पण खूप प्रयत्न करूनही चहा सुटत नाही। चहा प्यायल्याशिवाय सकाळ झाल्यासारखी वाटतच नाही आणि कामेही करण्यास उत्साह येत नाही, त्यामुळे सकाळी एक कप का होईना चहा घ्यावासाच वाटतो। तर इथे चहाला व्यवस्थित उकळी आली आहे, आता यामध्ये दूध घालून तेही चांगलं उकळून द्यायचं। इथे चहा अगदी व्यवस्थित उकळला आहे, आता तो मी गाळून घेते। मला चहा थोडा थंडच आवडतो, त्यामुळे मी या टेबलावरती थंड करण्यासाठी तो ठेवला आहे। निधीला काल हे स्कूलमध्ये पॉम्पॉम बनवायला सांगितले होते, तर रात्री मुलं याच्याबरोबरच खेळत होती, तर ती इथे ठेवली आहेत तिने। आणि चला आज तुळस दाखवते। काल उंदरानेही कुंडीतली तुळस कुरतडून टाकून दिली होती, तर ती मी पुन्हा पाण्यात लावली, पण आज बघते तर पुन्हा त्याने ती कुरतडून टाकली आहे। आणि एक खाऊच्या पाण्याचं झाडही त्याने कुरतडून टाकले होते, तर ते मी रात्री थोडेफार या पाण्यामध्ये ठेवले आहेत। आणि दुसरे जे होते तुकडे, ते मी मातीतच पुन्हा लावून ठेवलेत। इथे मुलं दोघंही झोपलेली आहेत आणि निधीच्या पप्पांना नाईट होती, त्यामुळे तेही इथे झोपले आहेत। तर हे पहा, इथे सुद्धा मी ते उरलेली पानं लावून घेतली आहेत। ज्याप्रमाणे मनी प्लांट लावतो त्याचप्रमाणे खाऊचे पानंही लावतात, पण इथे सुद्धा उंदराने आज पुन्हा ते कुरतडून टाकले आहे। शेवटी मी हे सर्व काढून कट करून पाण्यामध्येच लावून घेणार आहे। तर हे पहा, हे पूर्णपणे त्याने कुरतडून वेगळे करून घेतले आहे। झाडाचे काम करण्याआधी मुलांना उठवून घेते, कारण निधीची ऑनलाईन क्लासेस पण चालू होणार आहेत। त्याआधी मुलांची आंघोळ नाश्ता झाला पाहिजे, म्हणून मी मुलांना लवकरच उठवते। चल उठते ना, चला माझी शानी बाळाय, चला ब्रश करून घ्या पटकन, चल आवरा। थंडीचे दिवस असल्यामुळे मुलांना जाग येत नाही, मग 5-5 मिनिटाच्या अंतरावरती मी त्यांना वरचेवर अशी उठवते आणि नंतर थोड्या वेळानंतरच ते उठतात। लगेच काही उठून कामाला लागत नाहीत, त्यामुळे लवकर उठवायला सुरुवात केली की स्कूलच्या टाईमपर्यंत त्यांचं सर्व होऊन जातं। मुलांची आंघोळ वगैरे झाली आहे आणि निधीचं पहिलं ऑनलाईनही करून झालं आहे, आता म्हटलं टाईम आहे तोपर्यंत या खाऊच्या पानाची वेल पाण्यामध्ये लावून घ्यावी। तर सर्वात पहिल्यांदा ज्या ठिकाणी मुळं असतात त्याच्या एक साईडचा भाग मी कट करून घेणार आहे आणि प्रत्येक फांदीला एक किंवा दोन पान राहील अशा पद्धतीने हे कट करून घेणार आहे। जो मी भाग मातीत रोवला होता तो पूर्णपणे साईडला काढून घेते आणि ज्या ठिकाणी मुळं असतात तिथली एक्स्ट्राची पानं किंवा जवळची जी पानं आहेत ती सगळी काढून घेते। त्यातल्या त्यात जी सुकलेली पानं आहेत तीही मी काढून घेणार आहे। इथे आता मी जी मातीत रोवलेली मुळं होती ती व्यवस्थित धुवून घेतली आणि एका वेगळ्या ग्लासमध्ये ठेवणार आहे, आणि जी मातीत नव्हती ती दुसऱ्या ग्लासमध्ये ठेवणार आहे। तर हे पहा, इथे अशा पद्धतीने मी ही मातीतली सर्व मुळं ठेवली आहेत आणि दुसऱ्या ग्लासमध्ये जी वाढलेली होती जी मातीत नव्हती ती मुळं अशा पद्धतीने या पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहे। आणि हे दोन्हीही ग्लास मी ग्रिलमध्ये नेऊन ठेवले आहेत, तर याची पानं खूपच सुकली आहेत, पण तरीसुद्धा बघूया झाली व्यवस्थित तर झाली।
आणि ही कालची पानं मी ठेवलेली ही बघा अगदी व्यवस्थित आहेत. दोन तीन दिवस पाहणार, जर असतील व्यवस्थित तर ती तशीच पाण्यात ठेवणार. आणि हे ना पानं सगळी बाहेर येत होती पाण्याच्या, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने धाग्याने बांधून सगळं एकत्र करून ती पाण्यात ठेवली आहेत. आणि आज मी भाजीसाठी बनवणार आहे मसूर डाळीचा डाळ कांदा. लहान मुलांना अशा पद्धतीचे पॅकेट्स शाळेतून मिळतात, तर हे पॅकेट्स मला माझ्या वहिनींनी दिले आहेत, तर त्यांना दर महिन्याला असे मसूर डाळीचे किंवा चणा डाळीचे सगळ्या प्रकारचे असे पॅकेट मिळतात. हळदीचं हे पॅकेट त्यांना मिळतं आणि एवढी सगळी डाळ ते वापरत नाहीत, त्यामुळे यावेळी त्यांनी मला हे असं पॅकेट दिलं आहे. आणि याचा डाळकांदा खूप छान होतो म्हणून आज म्हटलं याचा डाळकांदाच करावा. इथे कुकरवर एक साईडला भात लावला आहे आणि दुसरीकडे या डाळकांद्याला मी फोडणी देते. अगदी झटपट ही भाजी होते. रस्सा भाजी आहे, यामध्ये जिरे मोहरीची फोडणी, कांदा घालून तो परतून घ्यायचा. त्याआधी ही मसूरची डाळ थोड्या पाण्यामध्ये भिजत घालायची. भिजत नाही घातली तरी चालते, पण भिजत घातल्यानंतर ती पटकन शिजते. तर एकीकडे मी ती डाळ भिजत घातलेली आहे आणि एकीकडे कांदाही परतून घेते. कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला लाल तिखट, मीठ आणि जर तुमच्याकडे लसूण खोबरं असेल तर तेही घालावे. आज माझे लसूण खोबरं संपलं आहे म्हणून मी फक्त लाल तिखट मीठ घातले आहे. त्याच्यानंतर यामध्ये ही डाळ घालून ते व्यवस्थित परतून घ्यायचं. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं. ही डाळ अगदी पटकन शिजते. याचप्रमाणे कमी पाणी टाकून याची सुकी ही भाजी करता येते आणि चवीला तर खूप छान लागते. संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत आणि निधी श्री दोघांच्याही ट्युशनचीही वेळ झाली आहे. दोघांना मी आत्ताच दूध दिलं आणि निधीचं केस विंचरून तिची थोडी तयारी करून दोघांनाही ट्युशनला पाठवणार आहे. त्यांचे ट्युशन आमच्याच बिल्डिंगमध्ये आहे, ए विंगमध्ये. तर ते स्वतःच जातात, त्यांना सोडण्याची गरज लागत नाही. आणि बाजूलाही दोघं तिघं आहेत, तेही तिथेच ट्युशनला जातात, त्यामुळे सर्व एकत्रच जातात. आणि आज आम्हाला डीमार्टलाही जायचं होतं, मुलांना घेऊन जाणं शक्य होत नाही कारण गाडीवरती सर्वांना बसणे जमत नाही. त्याचप्रमाणे डीमार्टचे जे सामान आहे तेही व्यवस्थित घेता येत नाही. आणि निधीचं पहा इथे कॅमेऱ्याकडे बघून काय चाललं आहे ते. निधीच्या पप्पांचं एक काम होतं तर ते काम करून घरी आले. चहा घेऊन आत्ताच खाली गेले आहेत, ते गाडी बाहेर काढतील तोपर्यंत मीही पोहोचतेच. त्यांनी मला आधीच तयारी करायला सांगितली होती आणि घरी येऊन फक्त चहा घेतला आणि पटकन आम्ही निघालोत. कारण मुलं ट्युशनवरून येण्याआधीच आम्हाला पुन्हा घरी यायचे होते. डीमार्टमध्ये जाण्याआधी आम्ही रिलायन्स मॉलमध्ये जाण्याचे ठरविले. तिथे मी कधी गेली नव्हती, आज पहिल्यांदाच जाणार होती, त्यामुळे म्हटलं बघूया तरी तिथे कशा वस्तू आहेत, काय काय मिळतं ते. तर हे पहा आम्ही रिलायन्स मॉलमध्ये आलो आहोत. तर इथे सर्व वस्तू होत्या, पण आम्हाला जी वस्तू हवी होती ती काही इथे मिळाली नाही. आम्हाला निधीच्या पप्पांसाठी ऑफिसला जाण्यासाठी एक स्टीलची बॉटल हवी होती, पण ती काही इथे आम्हाला मिळाली नाही. आणि डीमार्टमध्ये सुद्धा आम्हाला हवी तेवढी ही बॉटल नव्हती, म्हणून आम्ही म्हटलं इथे येऊन बघावं. इथून थोड्याफार वस्तू घ्याव्यात असा विचारही केला, पण पुन्हा ते डीमार्टमध्ये नेऊन कुठे ठेवत बसणार, त्यापेक्षा आम्ही ठरवलं की पुन्हा कधीतरी येऊन इथून काय हवं असेल ते घेऊन जायचं.
इथे भरपूर ऑफर्सही होत्या, गेट वन बाय वन फ्री अशाही वस्तू इथे होत्या. एका बाजूला फळं आणि भाज्या यांचाही स्टॉक भरून ठेवला होता. रिलायन्स मॉलमधून आम्ही नंतर निघालो डीमार्टमध्ये. क्रिसमस जवळ आल्यामुळे अशा पद्धतीची लहान मुलांची खेळणी आणि इतरही वस्तू अशा सजवून ठेवल्या होत्या. खूप सुंदर सुंदर ड्रेसेस तिथे लावलेले होते. त्याचप्रमाणे मुलींचे फ्रॉक आणि ड्रेसही खूप छान छान होते. इथे प्युअर कॉटनचेही फ्रॉक होते आणि जिथे प्लास्टिकच्या वस्तू मिळतात त्या सेक्शनमध्ये मला एक पानाच्या आकाराची प्लेट होती की काय होतं मला काही कळलं नाही ते, पण ती प्लेट मला खूप आवडली. पण निधीच्या पप्पांनी काही ती मला घेऊ दिली नाही. बहुधा ते फळं धुण्यासाठी किंवा भाज्या धुवून ठेवण्यासाठी त्याचा वापर केला असावा, कारण त्याला असे मोठे मोठे होल होते ज्यातून पाणी निथळून जाईल. गरजेपुरतं आणि आवश्यक होतं ते सामान आम्ही घेतलं आणि निघण्याची तयारी केली. इथे हा छोटा एक बॉक्सही होता, 3 कप्प्यांचा होता आणि ज्वेलरी वगैरे ठेवायला हा खूप छान वाटत होता. शक्यतो आम्ही अनावश्यक वस्तू घेणे टाळतोच आणि जरी मला एखादी वस्तू आवडली असेल आणि ती खरंच गरजेची नसेल तर तेही मला रोखतात. आणि एखादी वस्तू जर मला गरजेची वाटत नाही तर मी त्यांनाही ती घेण्यापासून रोखते, कारण प्रत्येकाला कधीतरी अशी वेगळी वस्तू घेण्याची इच्छा होते. तर अशा वेळी आम्ही एकमेकांना सांभाळून घेतो किंवा ती गरजेची नाही, त्याची आवश्यकता आपल्याला नाही असे स्पष्टपणे सांगतो. आणि अशाच वेळी दोघांनीही एकमेकांना समजून घेतले पाहिजे. आमची खरेदी झाल्यानंतर आम्ही डीमार्टमधून बाहेर निघालो. सध्या थंडीचे दिवस आहेत त्यामुळे रात्रही लवकर होते आणि आज मला हा चंद्र खूप छान दिसत होता म्हणून मी त्याचाही थोडासा व्हिडिओ घेतला. आज डीमार्टमधून जास्तीचं काही सामान आम्ही घेतलं नाही, जे नेहमी लागतात तेच घेतलं. त्यातून पण 2 वस्तू मी वेगळ्या घेतल्या आहेत आणि त्या कुठल्या घेतल्या ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करेनच. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घंटीचे बटनही दाबा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.